मी शब्द जुळवू लागले. शब्दांना जणू फुलपाखरांची गती मिळाली. निसर्ग आणि आपलं नातं काही वेगळंच असतं. अशाच पर्यटन स्थळ म्हणजे महाराष्ट्रातले सह्याद्री. सह्याद्रीतल्या कुशीतले पाचगणी आणि महाबळेश्वर. मोहन आवडता येणारे तो रम्य निसर्ग. कापोळ येथील बोट क्लब. अप्रतिम प्रत्येक पॉईंट्स व तेथील धबधबे. लावण्याने रसरसलेली ते ते दृश्य. निसर्ग जणू निशब्दातून आपल्याला बोलवत आहे, ये ना ये ना. आणि हे गीत मी इथे सादर करत आहे. कवितेचं नाव आहे गीत. तिसऱ्या कवितेचं नाव आहे गीत आणि हे गीत मी इथे सादर करीत आहे. ये गीत ओठी ये ना हो सुरमजला दूर घेऊन जाती निशब्दातून कोण साध देती देना देना दवात बंद पहाट भिजती पाकळ्यात धुंद संध्या होती परत फिरा रे घरी निशब्दातून कोण साध देती देना देना हो सुरमजला दूर घेऊन जाती मन माझे पक्षी वेड लावे आभाळी नारंगी रंगात रंगुनी निशब्दातून कोण साध देती देना देना हो सुरमजला दूर घेऊन जाती कशी ही प्रीत जुनी ही रीत मन ही जीत निशब्दातून कोण साध देती देना देना हो सुरमजला दूर घेऊन जाती स्वप्नात नयनात हृदयात साथ नवी स्पर्शात ही हरवती निशब्दातून कोण साध देती देना देना हो सुरमजला दूर घेऊन जाती येई ओठी येना येना येना. कविता म्हणजे अगदी सोप्या भाषेत सांगायची तर मनाला ओढ लावणारी अर्थपूर्ण भावना. आणि हीच कविता मी ते सादर करीत आहे. कवितेचं नाव कविता. प्रीतीचे तराणे श्वासात गुंतले गीतेत सुर जुळले मन लागे मन मिळे तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता मनात किती दाती पहिली चाहूल लागे थांबून चालणे चालून थांबणे मनाला ओढ लावे तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता या रम्य जागी रंग आज वेणी रंग ही नशा देते वंदनात नाव नवे हे आनंदी करी जीवन सारे तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता स्वप्न एक झाले शब्दही रंगले हेच आहे खरे मधुर आठवणीचा हा ठेवा मला पासवर्ड मिळाला तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता तीच ही कविता कम ऑन तीच ही कविता तीच ही कविता.
शेतकरी व पाऊस यांचे नाते मी या कवितेतून व्यक्त करीत आहे. कवितेचं नाव आहे पाऊस. पाऊस आला, शेतकरी राजा सुखावला. पाण्याविना सुकले होते, पाणी अडवा, पाणी जिरवा, नवीन प्रकल्प करू चला रे. पाऊस आला, शेतकरी राजा सुखावला. पहा कशी नदी समुद्रात एक झाली, नवी लकाकी झाडांवरती आली, स्वच्छ सुंदर खळखळणारे झरे. पाऊस आला, शेतकरी राजा सुखावला. मनाने कशी पिके डुलती, तशी फुलंही फुलती, धनधान्याच्या राशी पडती, भक्तीने फुलवू सारे. पाऊस आला, शेतकरी राजा सुखावला. झाडे लावा, झाडे जगवा, वृक्षतोड थांबवा, उद्याचा काळ वाचवा, सुंदर सृष्टीने पृथ्वी बनवा. पाऊस आला, शेतकरी राजा सुखावला. स्वप्नलोचनी हवी वाटते ती वाट म्हणजे कवितेची वाट ही नवी. या कवितेतून मी ही भावना व्यक्त केली आहे. वाट ही नवी हवी वाटते, जणू स्वप्नलोचनी नवी वाटती. धुक्यात दाटती, जणू धुंद बेधुंद दिशा दिसती. वाट ही नवी झऱ्यात वाहते, जणू नाद गीतेत वाजती. वाट ही नवी रेशमी वाटते, जणू मखमली स्पर्शात हरवती. वाट ही नवी गोड आठवणी, जणू डोळ्यात पाणी तरळती. वाट ही नवी फुलात रमते, जणू निसर्गाची साथ भासती. वाट ही नवी यश अपयशाची वाटती, जणू सुखदुःखांची चाहूल दिसती. वाट ही नवी.